नमस्कार. मी ॲडव्होकेट अभिषेक मटकर लॉ पे चर्चामध्ये आपलं स्वागत करतो. मिथ बस्टर सिरीजचा आजचा तिसरा एपिसोड आहे. या सिरीजमध्ये आपण कायद्याविषयी असणारे अनेक गैरसमज दूर करत असतो आणि त्यामागचं सत्य तुमच्यापुढे मांडतो. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की पॉवर ऑफ अटर्नी किंवा ॲग्रीमेंट फॉर सेल ह्याचा वापर करून प्रॉपर्टीची खरेदी विक्री करणं हे कायद्यात बसतं का, आणि त्याविषयी सुप्रीम कोर्टाने नेमकं काय म्हटलं आहे. चला तर आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आपल्याला जेव्हा एखादी जागा विकायची असते तेव्हा त्यासाठी आपण एक सेल डीड म्हणजेच खरेदी खत तयार करतो आणि त्यावर दोन्ही पार्टीज व विटनेसेसच्या सह्या घेऊन ते सेल डीड रजिस्टर करतो व त्यावर स्टॅम्प ड्युटी भरतो. मग दोन्ही पार्टीज मध्ये ठरल्यानुसार पैशाची देवाणघेवाण होते आणि जागेचा ताबा दिला जातो. असं करण्यापूर्वी काही वेळा आपण एक ॲग्रीमेंट फॉर सेल म्हणजेच साठे खत तयार करतो, ज्यानुसार दोन्ही पार्टीज तो व्यवहार पूर्ण करण्यासाठी बांधील होतात आणि मग सेल डीड एक्झिक्यूट करून तो व्यवहार पूर्ण केला जातो. पण अशा रीतीने मालमत्तेची विक्री करताना काही लोक स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च तसेच इन्कम टॅक्सचे पैसे वाचवण्यासाठी इनडायरेक्ट सेलचा मार्ग स्वीकारतात. या पद्धतीने त्या जागेचा मालक समोरच्या पार्टीकडून पूर्ण पैसे मिळाले की त्याला जागेचा ताबा देतो आणि त्याच्या नावे काही डॉक्युमेंट्स एक्झिक्यूट करतो. उदाहरणार्थ, बहुतेक वेळा पर्चेसरच्या नावे एक इररिव्होकेबल जनरल पॉवर ऑफ अटर्नी तयार करून त्याला जागेविषयीचे सर्व निर्णय घेण्याचे अधिकार दिले जातात, किंवा प्रॉपर्टी पुढे विकण्यासाठी एक जनरल पॉवर ऑफ अटर्नी आणि त्यासोबतच जागेचा पूर्ण कारभार पाहण्यासाठी एक स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी एक्झिक्यूट केली जाते. तर काही वेळा फक्त एक ॲग्रीमेंट टू सेल म्हणजे साठेखत आणि त्यासोबत एक ॲफिडेव्हिट तयार केलं जातं, ज्यामध्ये पूर्ण पैसे मिळाल्याचं आणि जागेचा ताबा दिल्याचं नमूद केलं जातं. तर काही वेळा पॉवर ऑफ अटर्नी आणि ॲग्रीमेंट टू सेल या दोन्हीचा वापर करून हे व्यवहार पूर्ण केले जातात. याचा सर्वाधिक वापर हा ग्रामीण भागात होतो, कारण कायद्यानुसार शेतजमीन एने केल्याशिवाय ती रेसिडेन्शियल यूजसाठी विकता येत नाही. मग अशा वेळी कायद्याच्या ह्या कचाट्यातून सुटण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी किंवा ॲग्रीमेंट टू सेल आणि ॲफिडेव्हिट याचा वापर करून ती जमीन विकणं लोक पसंत करतात. याशिवाय जेव्हा जागेचं टायटल क्लिअर नसतं, उदाहरणार्थ त्या जागेवर समजा तारण असेल किंवा त्या जागेविषयी बरेच वर्ष कोर्टात खटला चालू असेल, तर अशा वेळी सुद्धा पॉवर ऑफ अटर्नीच्या मार्गाने ती जागा विकली जाते. त्याचप्रमाणे ज्यांना आपला काळा पैसा प्रॉपर्टीमध्ये गुंतवायचा असतो ते सुद्धा या इनडायरेक्ट मार्गाचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. अशा ह्या इनडायरेक्ट सेल्समुळे सरकारचा टॅक्स तर बुडतोच, पण भ्रष्टाचार सुद्धा वाढतो. वास्तविकरित्या आपण कायद्यातील तरतुदी नीट वाचून पाहिल्या तरी हे स्पष्ट होईल की असं मुखत्यारपत्र करून समोरच्या व्यक्तीच्या नावे त्या जागेची ओनरशिप ट्रान्सफर होत नाही. पण तरी सुद्धा देशभरात गेली काही वर्ष अशा प्रकारचे व्यवहार मोठ्या प्रमाणात होत होते आणि त्याचा थेट परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होत होता. म्हणूनच शेवटी जेव्हा एका केसच्या निमित्ताने सुप्रीम कोर्टाला संधी मिळाली तेव्हा कोर्टाने याविषयीची कायदेशीर वस्तुस्थिती अतिशय स्पष्ट शब्दात नमूद केली. सूरज लॅम्प अँड इंडस्ट्रीज व्हर्सेस स्टेट ऑफ हरियाणा या केसमध्ये 2011 साली सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट केलं की स्थावर मालमत्तेची विक्री ही केवळ सेल डीड किंवा कन्व्हियन्स डीड यासारख्या रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंटनेच करता येते. पुढे कोर्टाने हे देखील अधोरेखित केलं की ॲग्रीमेंट टू सेल म्हणजे साठेखत तयार करून देखील प्रॉपर्टीची ओनरशिप ट्रान्सफर होत नाही. एक लक्षात घ्या की ॲग्रीमेंट टू सेल म्हणजे साठेखत ही खरेदी खत करण्याची पूर्वतयारी असते. दोन्ही पार्टीज मधील प्राथमिक चर्चा आणि विक्रीचा व्यवहार पूर्ण होईपर्यंतच्या काळात दोन्ही पार्टीज मध्ये विक्रीच्या टर्म्स अँड कंडिशन्स वरून कोणतेही वाद व्हायला नको यासाठी ॲग्रीमेंट टू सेल महत्वाचं ठरतं आणि म्हणूनच त्यात दोन्ही पार्टीज मधील अटी शर्ती रेकॉर्ड केल्या जातात आणि असं हे ॲग्रीमेंट दोन्ही पार्टीजवर बंधनकारक सुद्धा असतं. पण त्याने प्रॉपर्टीमध्ये परचेसरला कोणताही मालकी हक्क प्रस्थापित होत नाही आणि त्यासाठी रजिस्टर्ड सेल डीड करणं हे बंधनकारक असतंच. त्याचप्रमाणे प्रॉपर्टीची ओनरशिप ट्रान्सफर करण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी हे योग्य डॉक्युमेंट नाहीये आणि म्हणूनच त्याद्वारे करण्यात आलेली प्रॉपर्टीची विक्री ही कायद्यानुसार वैध मानली जाऊ शकत नाही, हे देखील कोर्टाने स्पष्ट केलं. पण मित्रांनो, याचा अर्थ असा अजिबात होत नाही की तुम्ही तुमच्या जागेविषयी पॉवर ऑफ अटर्नी बनवूच शकत नाही. पण पॉवर ऑफ अटर्नीने तुम्ही तुमच्या प्रतिनिधीला काही ठराविक अधिकारच देऊ शकता. उदाहरणार्थ, जर तुमच्या जागेत एक भाडेकरू असेल तर त्याच्याकडून भाडं कलेक्ट करणं किंवा तुमच्या जागेवर आकारले जाणारे सगळे टॅक्सेस आणि सोसायटीचे चार्जेस भरणं यासाठी तुम्ही नक्कीच पॉवर ऑफ अटर्नी देऊ शकता. याशिवाय स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी एक्झिक्यूट करून तुमच्या जागेविषयी जर कोर्टात एखादा खटला चालू असेल तर त्याचं काम पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही त्या प्रतिनिधीला अधिकार देऊ शकता.
त्याचप्रमाणे पॉवर ऑफ अटर्नीद्वारे तुम्ही तुमच्या प्रतिनिधीला तुमची जागा विकण्याचे अधिकार देखील देऊ शकता. पण ह्याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट अशी की ह्या पॉवर ऑफ अटर्नीमुळे तुमचा प्रतिनिधी त्या जागेचा मालक बनत नाही आणि त्याला जागा विकण्याचे अधिकार दिले असले तरी त्यासाठी त्याला रेजिस्टर्ड सेल डीड करणं हे बंधनकारक असतं. पण पॉवर ऑफ अटर्नी किंवा अग्रीमेंट टू सेलचा वापर करून यापूर्वीच ज्या लाखो लोकांनी व्यवहार केले होते त्यांच्या पुढे या निकालामुळे जो पेच प्रसंग उभा राहणार होता त्याची सुद्धा कोर्टाने दखल घेतली आणि असं नमूद केलं की ह्या निकालापूर्वीच अशा रीतीने करण्यात आलेले व्यवहार किंवा त्याच्या आधारे करण्यात आलेले फेरफार म्युनिसिपल अथॉरिटीजकडे केलेल्या नोंदी ह्या अवैध ठरणार नाही. तसंच अशा रीतीने करण्यात आलेल्या व्यवहारांमध्ये पार्टीजना अजूनही ते व्यवहार कायद्यात बसवण्यासाठी योग्य तो नोंदणीकृत दस्तऐवज करण्याची मुभा राहील आणि अशा सर्व व्यवहारांना ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या सेक्शन 53A नुसार मिळालेलं मर्यादित संरक्षण हे सुद्धा अबाधित राहील. तर ह्या सगळ्याचा सारांश असा की स्थावर मालमत्तेची विक्री ही फक्त सेल डीड सारख्या रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंटने केली जाऊ शकते आणि म्हणूनच या निकालानंतर तुम्ही असा व्यवहार केला असेल किंवा यापुढे असा व्यवहार केला तर तो बेकायदेशीर ठरेल आणि प्रॉपर्टी विकत घेणाऱ्याला त्याचं क्लिअर टायटल मिळणार नाही. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे या इनडायरेक्ट मार्गाने जागा घेताना कोणतीही बँक तुम्हाला लोन देणार नाही आणि तुमचा कष्टाचा पैसा घालून जर तुम्ही या पॉवर ऑफ अटर्नीच्या मार्गाने जागा विकत घेतली आणि उद्या जर तुम्हाला काही कारणास्तव कर्ज घ्यायची वेळ आली तर अशी जागा तुम्हाला मॉर्गेज सुद्धा करता येणार नाही. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि सावध राहा आणि तुम्हाला जर प्रॉपर्टी विकण्यासाठी असा मार्ग कोणी सुचवला तर तो स्वीकारू नका कारण त्यात तुमचंच नुकसान आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर लॉ पे चर्चाला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर दोन्ही ठिकाणी आम्ही बराच इंटरेस्टिंग कंटेंट पोस्ट करत असतो, सो तिथे आम्हाला नक्की फॉलो करा. पुढच्या आठवड्यात परत भेटू. धन्यवाद.